नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत्पळ्या आईचे खबरो. यल्लापुरात डमामी सिद्धी समुदायाचे प्रवासोद्यम घराचे उद्घाटन. यल्लापूर. कारवार जिल्ह्याच्या यल्लापूर तालुक्याच्या इडगुंदी ग्रामपंचायत व्याप्तीच्या लिंगतबैल ग्रामात जिल्हा पंचायत आणि ग्रामपंचायत वतीन राष्ट्रीय ग्रामीण जीवनोपाय अभियान तसेच महात्मा गांधी नरेगा योजनेमार्फत अभिवृद्धी केल्ले डमामी सिद्धी समुदायाचे निर्माण केल्ल्या घराचे उद्घाटन आमदार श्री शिवराम हेब्बार हेमी केले. या वेळार तेमी सांगले की जिल्हा पंचायतीचे सीईओ श्री ईश्वरकुमार कांदू हेमी या सिद्धी आदिवासी समुदायाले समाजाक वैल स्तरार हाडच्या उद्देशान हे प्रवाशाक आकर्षित करचे घर निर्माण करून एक कौतुकाचे काम केला. अनेक अडी अडचणीचेर मात करून या आदिवासी महिलाक स्वावलंबी जीवनाची रूपरेषा, कला, संस्कृतीची जीवनशैली, परिसर परिचयासारख्या नैसर्गिक परिसरामध्ये हे सुसज्जित असे घर निर्माणाचा खूप आनंद जाता असे मी सांगले. या डमामी प्रवासोद्यम स्थळाक पुढची दिवसात प्रवाशाक उत्तम सेवा दिवू जाय. निसर्ग स्पर्श संजीवनी प्रवासोद्यम पंगडाच्या महिलांन हे कार्य करू जाय. या स्थळाच्या चारी बाजून अरण्य प्रदेश आशिल्ल्यान वायुमलिन्य मुक्त असा. हिंगा भेट दिल्ल्या प्रवाशाक या मातेची, उदकाची, भाषा, संस्कृतीची माहिती दिवू जाय अशी तेमी सूचना दिली. या वेळार इडगुंदी ग्रामपंचायत अध्यक्ष, सर्व सदस्य, ग्रामपंचायत पीडीओ, नरेगा अधिकारी, स्वसहाय संघाचे महिला सदस्य आणि ग्रामस्थ आशिले. कारवार ते अयोध्या पादयात्रेमार्फत श्रीरामाले दर्शन घेऊन येयल्या भक्ताले हणकोण ग्रामस्थान जोरदार केले स्वागत. कारवार तालुक्याच्या हणकोण निवासी श्री महेश पांडुरंग नाईक हेमी कारवार ते अयोध्या पादयात्रा करून श्रीरामाले दर्शन घेऊन स्वग्रामात पाविल तेन्ना हणकोण वासियान हणकोणच्या मुख्य रस्त्यावेल्यान वाजत गाजत मोठ्या जल्लोषात या राम भक्ताले उत्साहान स्वागत करून ग्रामाच्या देवळात व्हरून भक्तिभावान महेश हेमका आदरपूर्वक सत्कार केलो. गोंयच्या साई भक्त परिवारातर्फेन ही पादयात्रा आयोजित केली. दर वर्षाप्रमाणे साई भक्त परिवार समिती मार्फत कारवारच्यान पायी चलत वचून गोवा, शिर्डी, शिग्गांव, बागेश्वर धाम मार्गान अयोध्या गेल्ले. डिसेंबर 31 कारवारच्यान 7 राम भक्ताल्या पादयात्रेत सुरुवात जाल्ल्या या पादयात्रेत गोवा राज्याचे मेळ सगळे 120 यात्रीन भाग घेयले अशें कळला. गांवच्यान गेल्ल्या या राम भक्ताले आदरान स्वागत करून गांववाल्यान आपली राम भक्ती जागृत केली दृष्टी पडली. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. सिद्धापुरात माकड तपाचो कहर, 3 जाण मृत. कारवार जिल्हा सिद्धापूर तालुक्यात 2 तर चिकमंगळुरात 1 माकड तापान मरण पावली घटना घडली. सिद्धापूर तालुक्याच्या कल्लुरात 65 वर्षाचो इसम तसेच हेग्गे कोप्पाचो 80 वर्षाचो वृद्ध हेमका मणिपाल आस्पत्रेत तपाशील तेन्ना माकड तापाची लक्षणां दिशिल्ल्यान उपचार फलकारी जावन मृत जाले अशें कळला. कोप्पा तालुक्यात सोमाराक आणि 2 जाणांक माकड तापाची लक्षणां दिसली. केडीएफ प्रकरण 51चेर पावला अशी आरोग्य सुत्राकडच्यान माहिती मेळ्ळा. चिकमंगळुरात एन्नारपुरम मेलेपाल ग्रामाचो बसव पुजारी 71 वर्सां हो या रोगान मृत जालो अशें आरोग्य अधिकाऱ्यान प्रसार माध्यमाक माहिती दिला. आपल्याकडे तिकीट ना, बीजेपीचो कोणी उमेदवार आसूं तेमकाच निवडा, सांसद अनंत कुमार हेगडे. भटकळ. लोकसभा निवडणुकीच्या स्पर्धेक बीजेपी पक्षातर्फे खूप असे आकांक्षी उमेदवार असतात. आपल्याकडे तिकीट ना जाल्यार कोणी बी बीजेपीचो उमेदवार जाल तरी तेमकां निवडून हाडा असे उद्गार सांसद अनंत कुमार हेगडे हेमी काढले. सोमारा 4 मार्चाक सांजेर भटकळ तालुक्याच्या मावळीत जाल्ल्या कार्यकर्त्याल्या सभेक उद्देशून तेमी उलयताले. 6 वेळा आपूण निवडून येयलो आणि आपल्याक आता राजकारणाची आशा ना, आशेक बी एक मिती आसा अशें तेमी सांगले. आरोग्य प्रगती आपले बिगडिल्ल्यान आपूण राजकारणापासून पयस आसा. भटकळ कित्तूरच्यान राज्याच्या वेगवेगळ्या भागाचे कार्यकर्ते येऊन आपल्याक सक्रिय राजकारणाक दम्मय करतात अशें बी तेमी ह्या वेळार सांगले. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता.
व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.